माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. अमेझिंग. तर आज आम्ही घेतला आहे मॅक मिनी आमच्या सगळ्यांसाठी यूज करायला. तर आपण आता याला ओपन करूया. हळू ओपन करायचं. म्हणजे हे ग्रीन साईड आहे ते असं पिलं आणि मग दुसरी डन. बापरे. हो का बरं जात आहे. आता काय करायचं. आता मला इथे मॅक मिनी सोबत एक केबल भेटलेली आहे आणि मग इथे मिस्टिरियस पॅकेजिंग मध्ये बघा. इथे आय थिंक इन्स्ट्रक्शन्स आणि स्टिकर. पाहिजे तू तुला स्टिकर. स्माइल. अजून काय. अजून तेवढंच आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. तर आमच्याकडे असा सेटअप आम्ही केलेला आहे आणि आम्हाला फक्त मॅकबुक ऑन करायचं आहे. एकदा जा बस. हे स्वीडिश. तर आमचं मॅक मिनी रेडी झाला आहे. तर आपण माझ्या चॅनलवरती एक पहिला मॅक मिनीचा व्हिडिओ बघूया. कसं वाटतं गोपी. चांगलं मस्त. आता मी तुला याच्यावरती एडिटिंग पण शिकवणार. एडिट कसं करायचं व्हिडिओ. ओके. एक्साइटेड. सही. नंतर आम्ही आमचा टेबल जरा सेटअप करू, चांगला सेटअप करू आणि नंतर अजून एक व्हिडिओ घेऊन येऊ. चलो बाय. माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. हे दो.